हॅलो फ्रेंड्स, जसं की तुम्ही पाहिलं आज आपण नूडल्स रोल बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने। त्यासाठी आपण हे नूडल्स घेतलेले आहेत। ह्या नूडल्सची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आपण काल दाखवलेली आहे। आता आपण इथे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे। अगदी एक पोळी बनेल इतकं मैद्याचं पीठ आपण घेतलेलं आहे, कारण हे जे उरलेले नूडल्स आहेत त्यापासूनच आपण नूडल्स रोल बनवणार आहोत। आमचे नूडल्स खाऊन झालेले, त्यानंतर नूडल्स उरले होते। म्हटलं या उरलेल्या नूडल्सचं काय करायचं, तर म्हटलं चला लगेचच आज आपण हे नूडल्स रोल बनवून टाकूया। अगदी झटपट बनतात, तुम्हाला सुद्धा पाहायला भेटतील। रोल बनवण्यासाठी थोडंसं मैद्याचं पीठ मळून घेतलं। अगदी छान असं मैद्याचं पीठ तेल लावून मळून घ्यायचं। त्यानंतर आता ह्याची एक पोळी लाटून घ्यायची आपल्याला। इथे पोळी लाटण्यासाठी वरून जे पीठ लागतं तिथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही मैद्याचं सुद्धा घेऊ शकता। पुन्हा छान अशी पोळी लाटून झालेली आहे, पातळसर अशी पोळी आपण लाटलेली आहे। आता ह्या पोळीचे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे, जेणेकरून 4 रोल तयार होतील। असंच करून तुम्ही बाकीचे रोल सुद्धा बनवू शकता। आता आपल्याकडे तर 4 रोल बनतील इतकेच नूडल्स आहेत, त्यामुळे आपण 4च रोल बनवणार आहोत। आता हे 4 भाग अशा पद्धतीने करून घेतल्यावरती कडा काढून घेतल्यात। त्यानंतर मध्यभागी असे नूडल्स ठेवून घ्यायचे। आता ही जी पारी आहे, या पारीच्या दोन्हीही कडा बाजूने बंद करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा। व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अगदी सोप्या पद्धतीने आपण हा बनवलेला आहे। अशा पद्धतीने हाताने सरफेसवर थोडंसं गोल गोल फिरवलं की रोल बनून जातो अगदी इझिली। असेच आता बाकीचे रोल सुद्धा आपण बनवून घेऊयात। कधी कधी उरलेल्या पदार्थांपासून काय बनवायचं हा आपल्याला नेहमीच प्रश्न पडलेला असतो। अशा वेळी तुम्ही काहीही झटपट असं बनवू शकता। आपण बनवतो पदार्थ असतो, त्यामुळे तुम्ही जे बनवाल ते खायला छानच लागतं। इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे नूडल्स रोल आपले तयार केलेले आहेत आपण। आता हे फ्राय करून घ्यायचे, त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय। हलकंसं तेल गरम झालं की नूडल्स रोल यामध्ये टाकायचे। मीडियम लो फ्लेमवरती अगदी छान असे फ्राय होऊन द्यायचे। आपले नूडल्स तर ऑलरेडी तयार आहेत, आपल्याला फक्त पारी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे। आपण नूडल्स कसे बनवले त्याची लिंक तुम्हाला इथे आय बटनवरती दिसत असेल। नूडल्स खायला जितके अप्रतिम लागतात त्यापेक्षा भन्नाट हे नूडल्स रोल लागतात। तुम्ही खरंच कधी घरी कोणते नूडल्स बनवलेत आणि जर ते उरले तर तुम्ही अशा पद्धतीचे नूडल्स रोल घरच्या घरी बनवू शकता। खायला खरंच खूप भारी लागतात। टोमॅटो केचप सोबत तुम्ही हे खाऊ शकता। असे जर बाहेर तुम्ही हे रोल्स खायला गेला तर 20 रुपयाला 25 रुपयाला एक रोल भेटतो। तो घरच्या घरी अगदी कमी सामानामध्ये तुम्ही बनवू शकता आणि पोटभर खाऊ शकता। इथे मस्त असे सगळे नूडल्स रोल आपण फ्राय करून घेतलेले आहेत। एक नूडल रोल आपण तोडून बघूया, अगदी गरमागरम आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता आतमध्ये नूडल्सचं स्टफिंग किती छान वाटतंय। खूप सोपी रेसिपी आहे, खरंच खूप भारी लागतात हे रोल। तुमच्या मुलांना सुद्धा खूप आवडतील। नक्की रेसिपी घरी ट्राय करा। व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।